नमस्कार मंडळी, मी अंकित सावळी, जीवन कोकणातल या आपल्या युट्यूब चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. सध्या गावी चाललो आहे आणि गाडी घेऊन चाललो आहे. तर आत्ता कुठे आहे तरी आत्ता खिरडोनला आहोत. निघताना काय करायला भेटला नाही, जरा घाईत निघालेलो त्यामुळे निघताना काय करायला भेटला नाही. आता उभ्या रस्ता वगैरे आतापर्यंत तरी चांगला होता. आता बोलतो आहे वडकळपर्यंत पण असाच रस्ता आहे, म्हणजे डायव्हर्जन आहेत पण रस्ता चांगला आहे. उभ्या पुढे काय रस्ता कसा आहे जसा असेल तसा जमल्यास जमेल तसं सांगत जाईल. चालवायला बसलो की मग आपला माउंट वगैरे नाही त्याच्यामुळे रस्ता वगैरे दाखवता येणार नाही. पण बघू, प्रयत्न करू. आत्ता वाजलेच 12:30, सॉरी 12:15 आलेत आणि आत्ता कशेडीघाट उतरून खाली आलो आहे. म्हणजे ड्रायव्हिंग चेंज केलेली थोड्या वेळासाठी, काय व्हिडिओ नाही केलेला. आत्ता हॉटेल स्वामी सृष्टी माझ्या ऑफिस आहे. हॉटेलचं नाव स्वामी सृष्टी. आता तिथे जेवायला थांबलो आहे. बसून बसून काय बोलणार का विषय असा. रस्ता चांगला आहे पण इथपर्यंत. आता पुढे बघूया कसं आहे काय. इथपर्यंत रस्ता चांगला आहे, काय विषय नाही. खड्डे वगैरे आहेत बारीक सारीक पण तेवढा वेळ चालतं, तेवढा काही विषय येत नाही. मोबाईलची बॅटरी पण उतरली, 15% आलेली आहे. बघूया आता बाईकला कुठेतरी चावी लावायला आहे. त्याच्या आतमध्ये बघू, लावायला भेटलं तर आतमध्ये लाव. चावी काढलीस? घसा बसला, सर्दी झाली त्यामुळे घसा बसला मला. जेवायला घेऊ आता. आत्ता हातकंब्यात आलो, 5:10 झाले आता. आणि झाया कुठेतरी पाठी, 2 तास पाठी आहे बोलला. तो लक्झरीने येतो आहे त्याच्यासाठी म्हणून आता थांबलो आहे मी. तो आला की मग इकडून ना कंब्यातून घरासाठी निघणार आहोत. पण एकत्र जायचं आहे घरी त्याच्यासाठी म्हणून त्याची आता वाट बघत थांबलो आहे. आता बघूया तो किती वाजेपर्यंत येतो आहे. तोपर्यंत समोर टपरी आहे, चहा प्यायची पुढे. तर मग आपल्या इथे इथे पण आहे, तिथे चहा पिऊ मस्तपैकी आणि फ्रेश होऊ. हातकंब्याचा पेट्रोल पंप आहे आणि रस्त्याची कंडिशन म्हणाल तर मस्त आहे. रस्ता चांगला आहे, काय वाईट नाही. फक्त आपल्या संगमेश्वरच्या जवळपास पण आता मला एवढा नाही अंदाज आला. पण तिथे कुठेतरी सुरू जो खराब होतो, मध्ये मध्ये पॅच खराब आहेत आणि ते डायव्हर्जन एवढे भरपूर आहेत. भरपूर म्हणजे भरपूर डायव्हर्जन आहेत, त्यामुळे कन्फ्यूज व्हायला होतं. रोजचा असेल तर काय विषय नाही. पण आता मला मी दोन तीन वेळा चुकलो रस्ता. ठीक आहे, रस्ता चांगला आहे. पण ही व्यवस्था आहे, दूर बघू शकतो. बेकार आहे हे. शर्टावरती पण सगळी माती आली आहे. चिंता एवढा. आता बघूया भाग किती वेळ म्हणते, किती वेळ म्हणतो येतो. भेटू, बघू आता भाग किती वेळ येतो. मग पुढचा प्लॅनिंग असेल कसा काय करायचं ते, कशाने जायचं. किंवा दादा म्हणतो जायच, मी जाईन म्हणतो गाडीने. कारण आता बाईकवर बसून बसून हैराण झालं आहे मला. पण कंटाळा आला आता एवढा, लय वेळ झाला बाईकवर. आता बघूया माया तिकडे बाया बसेल आणि दादा वाटतं जाईल गाडीने. भाया आल्यावर बघूया भाया काय बोलतो. तो जात असला तर कमरा फाटल्या आपल्या कमऱ्या स्टॉपला येऊन थांबलो आहे. भाया आता आरवलीत होता, म्हणजे 6 वाजले, तासभर झाला येऊ आम्हाला इथे. दादा आतमध्ये झोपला आहे, दादानं झोप काढला आणि मस्तपैकी तासभर मी वाट बघतो भायाची. गाडीचं म्हटलं तर गिफ्ट घ्यायचं आहे म्हणून तर त्याची पूर्ण स्टोरी सांगतो तुम्हाला. आज 13 एप्रिल तर पप्पांचा आज बड्डे आहे. पप्पांच्या बड्डेसाठी म्हणून पप्पांना गिफ्ट करायचे आहे, याच्यासाठी म्हणून बाईक घेतली. आणि हे घरी कुठे माहिती नाही, घरी कोणाला सांगितलं, मम्मीला नाही सांगितलं, नाही पप्पांना सांगितलं, अजून कोणाला सांगितलं की गाडी घ्यायला म्हणून मुंबईला जातो. म्हणून म्हटलं फक्त कामासाठी जातो आहे. आणि ह्या हिशोबात मी गावावरून मुंबईला गेलो होतो. तर काल आम्ही गाडी घेतलेली,
मी सॉरी परवा घेतलेली, काल निघालो. आज सकाळी आता 8 वाजेपर्यंत छान नाही 9 वाजतील तरी जायला, तर भाया आला की भायातून म्हणजे भायाला किंवा दादाला तिथून गाडी बघून द्यायला लागेल. ते पोचतील त्याच्यानंतर मग सगळे एकत्र आम्ही जाणार घरात, तर बघून कसं काय दिलं काय किती वाजतील काय माहीत नाही. आता पप्पांचा फोन आला होता तर त्यांना सांगितलं की संगमेश्वरला आहोत म्हणून एवढ्यात तरी पोचते गाडी, त्यामुळे घरी पण प्रश्न पडला की बाबा काय एवढा उशीर का झाला आहे. आता बघूया भायला किती वेळ लागतो, तरी तासाभरात यायला पाहिजे, पण बघू आता. दगडी बिगडी काय टाकलं ना डायरेक्ट पाठ आरामात जा, आरामात आरामात आरामात. बघ काय करतोय बाबा, हात पकड टेरी मुकट स्लिप मार दोन्ही साईड. चल चालू आहे पाणीपाटी इकडे बस स्टँड आहे पाटीचं. सध्या हार घ्यायला आलो आहे, एक चांगला असा मस्त असा, आणि भाया आपल्याला भेटलेला आहे. हार आम्ही हक्कमधून आणलेला, दादा बसने येतो आहे पाठून, भायाने मी पुढं आलो. हार घेऊ आणि मग निघू डायरेक्ट तिकडे. संजोत आणि राजला बोलवलं आहे, संजोतला बोलवलं आहे खाली. बघूया संजोत येईल, राजचा काहीतरी बाहेर जाणार होता त्यामुळे त्याचं काही कन्फर्म नाही, पण बघू. वडापाव घेऊन जातो. हां चालेल वडापाव. आपला हार रेडी आहे पूर्ण, हार आहे. दादा होता की बस मध्ये? No.
लावलेले इथे झाकून वगैरे ठेवलेले. ही पंची जुनी गाडी जी आतापर्यंत कधी ना कधी तुम्ही व्हिडिओत बघितला असाल. मम्मीला आतमध्ये दरवाजा बंद करून घरात ठेवलं होतं गाडी आणेपर्यंत झाकून वगैरे ठेवेपर्यंत. आता मम्मी येईल बाहेर. पप्पा गेलेत गवत कापायला म्हणून लगेच आणून लावलेले. पप्पांना तरी तासभर जायला अजून यायला. हे कुठं राहिली? खरं म्हणजे मी नाही दादा भाया खोल रे भाया गाडी खोल. खाली आहे तिकडनं नाही तुझ्याकडे पप्पा एवढ्यात नाही येणार. मगाशी पप्पा पोचले. हा मग ते मगाशी पोचले मी फोन केला तुम्ही तुमचा फोन आल्यानंतर. नंबर प्लेट आले बर्थडे आम्ही संध्याकाळी चार साडे चार चार वाजता तिथून निघालो. आमची तिकडे गेलो होतो ना. त्या काय चाक आणलेलं आहे बदलून. काढ कवर काढ. ग्लॅमर घेतली घेतली मला. आता जाऊन शायनिंग मारायची. असली गाडी घेऊन मला देणेगिरी पटणे पोदरी घेऊन असली गाडी 5000 वाढदिवसाला मला गाडी दिली रे. फुल नवीन आहे परवा झाली. ॲव्हरेज काय सांगा मला. ॲव्हरेज 60 65 चालू चालली की चालू आहे आणलेली काल. तुम्ही पंक्चर झाली सांगू शकता. आतमध्ये गाडी गाडी इकडे आतमध्ये इकडे येते आतमध्ये. अजून वरती टाईट येतो मधील राहायला ना.
कडनं आतमध्ये गे आया तू बांधा आतमध्ये त्याने बांधला कुठं तू बांधलंस कुठं ओढा जाणार शाळेचं बरोबर आहे ना शाळेचं बरोबर झालं काजू कचरी साईज कुठे साईज काय मी आणला कधी या साईजला थांब फोटो काढला काढला